नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मालवणी स्पेशल तडका सोलकढी. तर सुरुवात करूया आपल्या सोलकढीला. सोलकढीसाठी लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी खवलेला नारळ, 1 छोटी वाटी आपण आगूळ घेतलेला आहे. सोलकढीला फोडणी देण्यासाठी आपण 3 कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आपण. छोटा चमचा जिरं घेतलेला आहे आणि वरतून सजावटीसाठी आपण थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. नारळाचं दूध काढण्यासाठी आपण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. फोडणीसाठी नारळाचं दूध आपलं काढून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण हा आगूळ टाकणार आहोत. जेवढं प्रमाण तुम्हाला आंबट लागतं, जेवढ्या प्रमाणात तेवढंच तुम्ही आगूळ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे आगूळ घरामध्ये नसेल तर तुम्ही कोकमसुद्धा घेऊ शकता. 1 वाटी नारळासाठी आपण 10 ते 15 आपण तुम्ही कोकम एका थंड पाण्यात भिजत ठेवा. ते भिजल्यानंतर त्या व्यवस्थित त्याचा रस काढून घ्या. आणि ते कोकम आपल्याला घ्यायचं नाही आहे, कोकम फेकून द्यायचं आहे, फक्त त्याचा रसच घ्यायचा आहे. आणि तो तुम्ही ह्यात टाकू शकता जर आगूळ घरात नसेल तर. मस्त कलर आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सोलकढीला आपल्या फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आपण ह्या मिरच्या वाटून घेणार आहोत. मिरच्या, आलं आणि जिरं. तुम्ही मिरच्या तुकडे करून सुद्धा टाकू शकता, पण मी वाटून टाकते कारण ते जिभेवर म्हणजे खाल्ल्याने एकदम वेगळी टेस्ट येते. आपण जेव्हा फोडणी वाटून करतो तेव्हा तुम्ही नक्की करून बघा. आलं टाकतोय आपण आणि थोडंसं जिरं. ह्याची आपल्याला जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही पेस्ट आपण करून घेतलेली आहे, थोडी जाडसर ठेवली आहे आपण. आता आपण सोलकढीला फोडणीची तयारी करूया. आपण तेल घेणार आहोत. तेल आपण तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यावर आपल्याला जे आपण चटणी केलेली आहे म्हणजे जाडसर ही पेस्ट केलेली आहे आपण
ती आपल्याला टाकायची आहे ह्याच्यामध्ये. तेल तापलेलं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडीशी तडतडी आली व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं हे सर्व. मिरचीचा आपल्याला फोडणी झाल्यानंतर मिरचीचा स्मेल येतो, तो व्यवस्थित आला की फोडणी घ्यायची आणि आपल्याला सोलकढीमध्ये टाकायचे. व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. ज्या वेळेला तुम्ही सगळा कोकमाचा वापर केला आगुळाऐवजी, तर तुम्हाला याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पण मी आगूळ घेतल्यामुळे इथे मिठाचा वापर आपण करणार नाही आहोत. आता ही थोडीशी कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आहे, म्हणजे आपण सोलकढी पिताना आपल्याला ती जिभेवर मध्ये मध्ये नको यायला. एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. ज्यांना सोलकढी थंड आवडते त्यांनी थोडी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही पिऊ शकता, किंवा ज्यांना थंड चालत नाही त्यांनी अशी पिली तरी उत्तम. तयार आहे आपली कोकणातील स्पेशालिटी म्हणजे सोलकढी. सोलकढी ही पित्तशामक आणि थंडगार असल्यामुळे पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. त्यांनी सोलकढीसोबत भात खाल्ला तर त्यांना पित्तापासून थोडंसं आराम मिळतो. अशी ही सोलकढी. जेव्हा कोकणामध्ये माशांचं किंवा चिकन मटण जे काही जेवण असेल तर जेवणात ह्या सोलकढीचा समावेश असतोच. तर त्यासाठी तुम्ही ही नक्की घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या ज्या कमेंट असतील सोलकढीबद्दलच्या त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.